नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज आपण मिक्स बिस्किटांचा केक बनवणार आहोत, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। तर हे बघा बिस्किटे घेतलेले आहेत, हे सगळ्या प्रकारचे बिस्किटे घेतलेले आहेत, क्रीमचे आहेत, बिन क्रीमचे, साधे बिस्किट आहेत। तर ह्यांचे आपण ना तुकडे करूया छोटे छोटेसे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया। सगळ्या बिस्किटांचे मी तुकडे करून घेतलेले आहेत। तर आता हे आपण बारीक करून घेऊया। केक बनवायसाठी मी टोप ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये बघा रिंग ठेवलेली आहे। रिंग अशी साईडने अशी त्याच्या वाफ आली पाहिजे केकला, म्हणून मी अशी मोठं टोप घेऊन मध्ये रिंग ठेवली आणि त्याच्यावर हे झाकण ठेवलेलं आहे। आता हे मीडियम गॅसवर 10 मिनिटासाठी मी ठेवणार आहे। मिक्सरला बघा बिस्किट बारीक करून घेतलेले आहेत, बारीक एकदम करायचे ना। आता ह्याच्यामध्ये आपण दूध टाकायचं आहे। तर 1 फुलपात्र मी दूध घेतलेलं आहे, जेवढं आपल्याला लागेल ना तेवढंच आपण त्याच्यामध्ये दूध टाकणार आहे। आणि आता हे आपण एकदा मिक्सरला फिरवून घेऊया। मिक्सरला बघा दूध टाकून एकदा फिरवून घेतलेलं आहे, अशा प्रकारे बघा करून घ्यायचं। तर आता मी एका वाडग्यामध्ये काढते। मिक्सरच्या भांड्यामधून बघा मी काढून घेतलेलं आहे, असं झालं पाहिजे। आता ह्याच्यामध्ये 1 चमचा बेकिंग पावडर घेतलेली आहे आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा घेतलेला आहे। तर हे चांगलं मिक्स करून घ्यायचं। बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा टाकल्यानंतर मी मिक्स करून घेतलेलं आहे। तर अशा पद्धतीत बघा करून घ्यायचं। मला 1 फुलपात्र फक्त दूध लागलेलं आहे। तर आता मी एक भांडं घेते, केकचं भांडं घेतलेलं आहे। त्याला सगळं पहिलं तेल लावून घेतले, त्यानंतर बटर पेपर लावलेला आहे, त्याच्यावर पण मी तेल लावलेलं आहे। तर ह्याच्यात तुम्हाला जर मैदा टाकायचं मैदा टाकून तेल लावून मैदा टाकायचा आणि तरी पण चांगला होतो केक। तर आता हे मी टाकून घेते ह्याच्यामध्ये, सगळं काढून घेतले बघा। तर असं थोडंसं असं आपटून घ्यायचं सगळीकडून आणि लय वेळ मग खाली ठेवायचं नाही आहे। आपण बेकिंग पावडर बेकिंग सोडा ठेवला की नाही, एकदा टाकलं की नाही ते एकदा असं लगेच करून लगेच ठेवून घ्यायचं। तर हे 10 ते 15 मिनटासाठी मी मीडियम गॅसवर गरम करत ठेवलं होतं। आता मी काढून घेते, बघा एकदम जास्त असं गरम होतं। आता त्याच्यामध्ये आपण हे ठेवून घेऊया, मध्यभागी ठेवायचं, म्हणजे साईडनं जी वाफ असते ना तर त्याला लागते आणि छान असा बनतो आपला केक। आणि हे आपण 35 मिनटासाठी ठेवायचं, पण एकदा चेक करायचं 30 मिनटातच। 30 मिनटं झालेले आहेत, आपण एकदा फक्त चेक करून बघूया। तुम्हाला मी बोलली होती आपण 35 मिनटानं बघूया म्हणून, तर कधी पण मध्यभागी बघायचं झालं आहे का। तर झालं तर ह्याला चिटकणार नाही। तर बघा ह्याला थोडंसं चिटकतं आहे, हे बघा थोडंसं एकदम चिटकते। तर हे मधली बाजून आपल्या अजून व्हायला पाहिजे। तर हे साईडचं लगेच होतं, पण मधली बाजून होत नाही। तर अजून आपण ह्याला 5 मिनटं झाकून ठेवूया। 35 मिनटं झाले आहेत बघा। आता आपण चेक करून बघूया झालं आहे का। तर बघा झालेलं आहे, बिलकुल चिटकत नाही आहे। आणि बघा आपला केक किती फुगलेला आहे बघा चांगला। तर हा मी आता आपण थंड झाल्यानंतर मी गॅस बंद करते, थंड झाल्यानंतर आपण काढून घेऊया। बघा किती छान फुगलेला आहे आणि आपला केक थंड पण झालेला आहे। आता आपण याला साईडनं मोकळं करून घेऊया। आता आपण काढून घेऊया, साईडने एकदा मोकळं केलं की नाही तर प्लेट टाकून असं उलटं करून घ्यायचं, काढून घ्यायचं। आणि बघा किती सॉफ्ट असं झालेलं आहे। आणि हा कागद काढून घेऊया आपण। आता बटर पेपर जो लावला होता ना तो काढून घेऊया। बटर पेपर बघा काढून घेतलेला आहे। तर आपण सरळ करून घेऊया। तर बघा किती सॉफ्ट असं झालेलं आहे, एकदम असं बघा किती मऊ झालेला आहे, एकदम सॉफ्ट असं झालेलं आहे। आता आपण कापून घेऊया याला। बघा किती छान असं झालेलं आहे बघा, एकदम बघा किती मस्त असं झालेलं आहे, सॉफ्ट एकदम। तर हा केक बनवलेला आहे, जर आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।